तर मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे आणि आपण संध्याकाळच्या वेळेला रंकाळ्याच्या ठिकाणी आपण भेट द्यावं. तिथं होणारे बनणारे अनेक पदार्थांना आपण बघू तिथं त्यांचा अनुभव शेअर करू. तर या व्हिडिओला बघत राहा. तर आता आपण बघूया प्रोसेस कशी बनतात हे जे पटोडे प्रोसेस. हां ओके. तर त्यांनी कोल्हापुरात आपण पहिल्यांदा आपली 3 वर्ष झाली आपली आता गाडी चालू आहे. 3 वर्ष चालू आहे का? इथंच चालू आहे का? रंकाळ्यावरच आपली गाडी असते. आणि नेहमी आता कोल्हापुरात काही माहीत नव्हतं ज्यावेळेला स्प्रिंग पोटॅटो म्हणजे काय हा शब्दही चालू नव्हता तेव्हापासून आपण ही गाडी चालू केलेली आहे. ओके. आता साधारण मला 3 वर्ष झालेले आहेत. मी आणि माझी मिसेस हा धंदा सांभाळत आहे. बरोबर मला 3 वर्ष झालेले आहेत यावर्षी. त्यानंतर आता हे आपण कोल्हापूरकरांना नवीन काहीतरी खाण्यासाठी आपली ओके. हां इच्छा झाली खायला देण्यासाठी. ओके. माझं स्वतःचं घर आहे. मी रेसिडेन्शियल आहे इथला. समोर घर राहत आहे. त्यामुळे आपण कसं आपण बाहेरची पण वगैरे असं कोण नाही आहे. हे दादा हे काय करता तुम्ही मिक्स? हे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर येते. ओके. त्यात बटाटा आपण डीप फ्रायसाठी म्हणजे आमचं सोया फ्लेक्स असतं. ओके. हे सोया फ्लेक्स आहे. सोया फ्लेक्स चिकटण्यासाठी आपण डीप फ्रायला घालतो ना त्यामुळे ते चिकटण्यासाठी आपण त्याला कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठात मिक्स करतो. त्यावर सोया फ्लेक्स लावतो. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट डीप फ्राय करतो. डीप फ्राय झाल्यानंतर त्याच्यावर वेगवेगळे 14 प्रकारचे फ्लेवर्स येतात. ओके. हे 14 प्रकारचे फ्लेवर्स इथे आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते अशा प्रकारे येतात. हे सगळे फ्लेवर्सची अशी नावे आहेत साधारणतः. ओके. तुम्ही कोणताही यातला मसाला सांगू शकता. त्याच्यामध्ये हे पण फ्लेवर्स येतात. हे सोडून सॉसेसमध्ये येतात. सॉसेस हे आपण डीप फ्राय किती वेळ करणार होता? डीप फ्राय साधारणतः प्रोसिजर आहे 2 ते 3 मिनिटाची. त्याच्यावरती डीप फ्राय होतं. डीप फ्राय झाल्यानंतर मग आपण डायरेक्ट त्याच्यावर वरनं फ्लेवर्स यूज करतो. ओके. स्प्रिंकलर यूज केल्यानंतर मग आपण डायरेक्ट त्याच्यावर मेल्टेड सॉस पण येतो मायोनीज तो आणि टोमॅटो सॉस. त्याच्यानंतर आपण मेल्टेड चीज पण येतं. त्याच्यासोबत सर्व करतो. मग हे बटाटे तुम्ही कच्चेच घेतात? सगळे बटाटे कच्चे आहेत. हे फक्त स्पेशली आपले जे चिप्सला जातात ते बटाटे येतात. ते बटाटे म्हणजे आपण खाण्यात आपण घरगुती खाण्यात ते नाही. घरगुती खाण्यातले बटाटो फक्त ही 1 नंबरची जात येते. ओके. साधारणतः ह्याची बटाटोची किंमत आता मी ज्यावेळेला खरेदी करतो मला 45 रुपये किलो पडतात. ओके. आता सीझन आहे त्यामुळे जर ऑफ सीझनला गेलं तर 70 ते 75 रुपये केजी पर्यंत जातं मला. डिसेंबर ऑक्टोबर साधारण ऑगस्ट पासून डिसेंबरच्या एरियात. ओके. असे फ्लेवर्स येतात. आता आपण फ्लेवर स्प्रिंकलर करतोय. आता हे काय आहे? हे आता हा पेरी पेरी मसाला आहे. ओके. त्याच्यावर आपण फ्लेवर तो हे करतोय त्याच्यावर टाकतोय. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर मायोनीज येतं. त्याच्यानंतर मग कंपल्सन आपलं असं मस्टर्ड सॉस येतो आणि टोमॅटो सॉस असे 3 प्रकारचे फ्लेवर्स येतात. ओके. आता चांगलं मस्त दिसते दादा. हे खाऊन बघा नंतर तुम्हाला कळेल की हा एक बटाट्याचं वेगळं काहीतरी. एक बटाटा एवढंच आहे त्याचं एवढं मोठं तयार झालं ते पण बघण्यासारखं आहे. तर आता आपल्याला संगत आहेत स्प्रिंग पोटॅटोचे ओनर. त्यांच्याशी आपण बातचीत करू. दादा तुमचं नाव सांगा. माझं नाव गनी अल्ला बख्श मुल्ला. मी आता राहतो कोल्हापूर रंकाळा चौपाटी 1366 वॉर्ड. माझं घर समोरच आहे जिथं मी गाडी लावतो. बरोबर त्याच्या समोरच मी राहतोय. बरं दादा तुम्ही सांगा मला कधीपासून तुमचा साधारणतः 2018ला मी गाडी चालू केली. कोल्हापुरात ज्यावेळेला स्प्रिंग पोटॅटो बटाट्याचा नवीन काहीतरी प्रकार आपण चालू करायचा आमच्या असं मनात झालं की कुणाला काही आपण नवीन काहीतरी ओळख करून द्यावी म्हणून आपण बटाट्याचा स्प्रिंग पोटॅटोचा व्यवसाय चालू केला. त्याच्यानंतर कोल्हापुरात काहीही माहीत नव्हतं तेव्हापासून आपण ही गाडी चालू केली आहे. साधारणतः आता जवळजवळ 3 वर्ष मला कंप्लीट झाली. त्यात वेगवेगळे फ्लेवर्स येतात. पूर्ण कोल्हापुरात कोणाकडे ज्यावेळेला फ्लेवर्स नव्हते सुरुवातीला तेव्हापासून माझ्याकडे 13 ते 14 फ्लेवर्स जे आहेत कंटिन्युटी जे सुरुवातीपासून चालू आहेत ते शेवटपर्यंत चालू आहेत. माझ्याकडे कधीही फ्लेवर्सचा तुटवडा पडत नाही आणि अक्स आहे. आणि साधारणतः आता आमच्या घरातली जवळजवळ 5 ते 6 माणसं आहेत. 6 लोक ती पण आहेत इथं. ओके. तर दादा तुम्ही पार्टीच्या ऑर्डर घेताय? पार्टीची ऑर्डर असतात मला महिन्यातून 15 दिवसातून. आता परवा तुम्ही शनिवारी 700 रोलची ऑर्डर करून आलो. तर तुम्ही किती लांब जाताय म्हणजे ऑर्डर देण्यासाठी? असं तसं काही नाही. तुमची जशी क्वांटिटी आणि क्वालिटी
असेल क्वांटिटी असेल ना त्या हिशोबाने मी जाऊ शकतो. कारण साधारणतः मला 50-100 रोल हे परवडत नाही. कारण कसं आहे माझा रोजचा धंदा सोडून मला तो धंदा तुमची रोलची ऑर्डर कमीत कमी 100 जी ऑर्डर असेल तर मला 100% जाऊन तिथे जायला करण्यात आवडेल. ओके. तुम्ही कुठेही सांगू शकता. येणे जाणे ट्रॅव्हलिंग. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं झालं तर कशा पद्धतीने आम्ही करू शकतो? माझा नंबर आहे 9823 414749. अल्टरनेट नंबर 9637 978398. हा आमच्या माझा दोन्ही पण नंबर चालू असतात. कधीही एनी टाईम व्हॉट्सअप नंबर आहेत, सगळे आहेत माझे. जर बघू शकता या दादाने आपल्याला चांगल्या प्रकारची माहिती दिलेली आहे आणि या माहितीवरून आपल्याला जे काय पोटॅटो चिप्स आपल्याला तयार करून दिलेले आहेत ते आपण चाखून बघू त्याची चव कशी आहे आणि त्याचा तुम्हाला मी सांगतो की ती कसं आहे. तर दादाने आपल्याला तयार करून दिलेलं आहे पोटॅटो चिप्स रोल ते आपण कसे लागतात त्याचं चव बघू. सुरुवातीला तो पेरी पेरी